उज्ज्वल भवितव्य आपल्या मुलामुलींचं सर्वाधिक योगदान नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूलचं होय। आदर्श एज्युकेशन सोसायटीचं नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूल नडगिवे उच्च शिक्षित अनुभवी स्टाफ 10वीचा 100% रिझल्ट, डिजिटल शिक्षण प्रणाली, सुसज्ज लायब्ररी आणि लॅबोरेटरी, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन, कला क्रीडा सांस्कृतिक क्षेत्रासाठी प्रोत्साहन आणि व्यक्तिमत्व विकास यासह अनेक सुविधा। प्री प्रायमरी ते 10वी आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा। कणकवली शहरामध्ये गणपती साना इथं मिळालेल्या युवकाच्या मृतदेहाची अजून ओळख पटलेली नाहीये। पोलीस खुणांच्या अनुषंगाने कसून तपास करताय। कणकवली शहरामध्ये गणपती साना इथं मिळालेल्या युवकाच्या मृतदेहाची अजून ओळख पटलेली नाहीये। पोलीस खुणांच्या अनुषंगाने कसून तपास करताय। तो युवक कणकवली शहरात रेल्वे स्टेशन परिसरात 19 ऑगस्टला बांदकरवाडी परिसरात फिरताना नागरिकांना दिसला होता। प्रथम दर्शनी मिळालेल्या माहितीच्या आधारे खुनाचा गुन्हा दाखल करणार आहोत। त्या मृत तरुणाच्या अंगावर असलेल्या गोंधणावरून पोलिसांचा तपास सुरू असल्याची माहिती कणकवली पोलीस निरीक्षक अमित यादव यांनी दिली आहे। याबाबत सविस्तर वृत्त असे की कणकवली गणपती साना इथं अनोळखी युवकाचा मृतदेह आढळलाय। त्या युवकाची ओळख पटवण्यासाठी पोलीस तपास करतात। हा कणकवली रेल्वे स्थानक परिसरात ट्रकवर फिरत होता। त्याच्यासोबत कोणीही नव्हतं, एकटाच रस्त्याने जात होता। हा कदाचित परप्रांतीय असण्याची शक्यता आहे। कणकवली पोलिसांनी शहरातील सर्व सीसीटीव्ही तपासात तो युवक फिरतानाचं फुटेज मिळालंय। त्या दृष्टीने कणकवली पोलिसांचा तपास सुरू आहे अशी ही माहिती त्यांनी दिली आहे। कणकवली शहरातील गणपती साना नजीक असणाऱ्या एका ठिकाणी या नदीच्या किनारी एक 25 वर्षीय युवकाची मृतदेह मिळाला आहे। ज्यावेळी दुपारी म्हणजे 1:30 ते 2 या सुमारास हा मृतदेह मिळाल्यानंतर कणकवली शहरासह कणकवली तालुक्यात खळबळ उडाली आहे। कारण 25 वर्षीय हा युवक असल्याचे पोलिसांनी सांगितलेले आहे। कारण या युवकाच्या गळ्याला एक कपडा असा बांधलेला होता, त्यामुळे संशयास्पद मृत्यू आहे। त्यामुळे सर्वच ठिकाणी ही खळबळ उडाली आहे आणि कणकवली शहरात गणपती साना असलेल्या बाजूच्या ठिकाणी एक जी दृश्य पाहतो, जी नदी आहे त्या नदीच्या ठिकाणीच हा जो परिसर आहे, या ठिकाणी ह्या नदीच्या बाजूला त्याची बॉडी मिळालेली आहे आणि ती बॉडी पोलिसांना समजतात ती माहिती स्थानिकांनी सांगितली आणि त्यांनी जी बॉडी आहे ती लगेच घटनास्थळी येऊन पंचनामा केला आणि ती रुग्णालयात गेलेली आहे। त्यानंतर अशा संशयास्पद मृत्यू समजल्यानंतर लगेचच कणकवली पोलीस निरीक्षक यांनी इथे पंचनामा येऊन केला। तसेच अपर पोलीस अधिकारी बगाडे साहेब आले, त्यांच्यासोबत गुन्हे शाखेचे अधिकारी होते, हे सर्व या ठिकाणी घटनास्थळी आलेले होते आणि त्यांनी ह्या घटनास्थळाची पाहणी केली। नेमका मृत्यू कशामुळे झालेला आहे, काय झालं आहे, तो कोण होता, कुठून आला होता, कसा होता, काय होतं ह्याची माहिती घेतली। पण सध्याच्या परिस्थितीत त्या मृतदेहाची ओळख पटलेली नाही आहे। पण ओळख पटण्याचं काम युद्ध पातळीवर सुरू आहे। कारण आपण जर सध्याची परिस्थिती इथे जी पाहिली की ह्या गणपती साण्यावर वर्दळ असते आणि स्थानिक इथे येत असतात आणि चांगलं एक निवांत असं वातावरण आहे। त्या बॉडीची ओळख पटली नाही आहे। ओळख पटण्यासाठी शर्थीचे प्रयत्न पोलीस देखील करत आहेत। आपल्या माध्यमातून सांगतो की त्या बॉडीच्या उजव्या हाताला एक गोंधन गोंदलेला आहे, त्याच्यावर असं एक नागाचं चित्र आहे, अशा पद्धतीचं ते बॉडीचं आहे। त्याचा फोटोही देखील पोलिसांकडे उपलब्ध आहे। त्यामुळे सध्याची एक खळबळ उडलेली आहे। नेमका हा जो मृत्यू आहे तो कशामुळे झाला आहे, याचं नेमकं कारण काय होतं ह्याचा तर पोलीस तपासात उघड होणार आहे। पण त्याच्या ओळखच अजून पटली नसल्यामुळे पोलिसांसमोर ओळख पटवण्याचं मोठं आव्हान आपल्याला दिसत आहे। उमेश बुचडे, कोकण सात लाईव्ह, कणकवली। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।